Good morning, dear student. Today we are going to start with our practical number 7. Sorry, by mistakenly here I have been mentioning it as a practical number 6, but practical number 6 has been already completed and we are going to start with our practical number 7. So here the aim of our practical number 7 is to carry out morphological study for the given sample of bacteria by using a simple staining method. Try to understand, student. This is our practical number 7. By mistakenly, I have been mentioned here that it is a practical number 6. But it is a practical number 7, and the aim of this practical number 7 is that we have to study about the simple staining method, we have to study about the monochrome staining method. To carry out the morphological study for the given sample of bacteria by using a simple staining method, this simple staining method is also called as monochrome staining method. Student, the name itself indicating here, monochrome. Monochrome means what? Mono means single and chrome means color. Means here we are going to make a use of and the single stain for the process of staining. Try to understand, student. So this is in one of the question for your Viva. What is the second name of simple staining method? Simple staining method is also called as monochrome staining method. And what is the meaning of this word monochrome? Mono means single and chrome means color. Means we are going to make a use of and the single color for the coloring of bacteria, for the coloring of microorganism. A single color is used. So first of all, we will study about the requirements of this particular practical. He practical perform karat astana, kai kai requirements aplyala lagtil. Microscopic glass slides. Broth culture of the Bacillus subtilis or the Escherichia coli. These are the two different strains of the bacteria. So either we will require the bacterial suspension of Bacillus subtilis or the bacterial suspension of the Escherichia coli. Inoculating wire loop, methylene blue stain, staining pan and the Bunsen burner. These are the requirements for this particular practical. Theory. In this method of simple staining, a single stain like methylene blue, carbol fuchsin or crystal violet. हे तीन वेगवेगळ्या प्रकारचे स्टेनचे नाव आहेत इथे. आपण सिंपल स्टेनिंग मेथडमध्ये कुठलाही एका प्रकारचं स्टेन आपण वापरणार आहोत. वी आर मेकिंग अ यूज ऑफ अ सिंगल स्टेन. आयदर वी विल मेक अ यूज ऑफ मिथिलिन ब्लू, वी विल मेक अ यूज ऑफ कार्बोल फ्युशन स्टेन और वी विल मेक अ यूज ऑफ अँड द क्रिस्टल व्हायलेट फॉर कलरिंग ऑफ बॅक्टेरिया. इन दिस मेथड बॅक्टेरिया आर गेट कलर्ड फॉर मेकिंग द मॉर्फोलॉजिकल स्टडीज. बॅक्टेरियांना आपण कलरिंग का करतोय? वी आर मेकिंग द we are coloring the bacterias basically with an intention to study the morphology of bacteria. Morphology in the sense to study the shape and size of bacteria. Try to understand. मी थेरीमध्ये तुम्हाला हे सांगितलं होतं की मॉर्फोलॉजिकल स्टडीचा अर्थ काय होतोय. जेव्हा आपण बॅक्टेरियाची शेप आणि साईजचं स्टडी करत असतो त्यावेळेस त्याला आपण म्हणतो मॉर्फोलॉजिकल स्टडी ऑफ बॅक्टेरिया. तर सिम्पल स्टेनिंगमध्ये मेथडमध्ये कुठल्याही एका प्रकारचा स्टेन वापरलं जात आहे. आयदर तो मिथिलिन ब्लू असेल, कार्बोल फ्युशन असेल किंवा क्रिस्टल व्हायलेट असेल. या तिघांपैकी आपण कुठल्याही एका प्रकारचा स्टेन वापरतो बॅक्टेरियाला कलर करण्यासाठी. ओके, दिस प्रोसिजर ऑफ सिम्पल स्टेनिंग इज कॅरीड आउट बाय मीन्स ऑफ अँड टू मेथड. दोन प्रकारे ही सिम्पल स्टेनिंग मेथड आपण परफॉर्म करू शकतो. एक असते पॉझिटिव्ह सिम्पल स्टेनिंग आणि दुसरी असते निगेटिव्ह सिम्पल स्टेनिंग. पॉझिटिव्ह सिम्पल स्टेनिंग म्हणजे काय? हिअर इन दिस मेथड वी यूज पॉझिटिव्हली चार्ज अल्कलाईन स्टेन टू कलर द निगेटिव्हली चार्ज बॅक्टेरिया. बॅक्टेरियावर किंवा मॅक्झिमम जेवढेही मायक्रो ऑर्गॅनिझम्स आणि बॅक्टेरिया आहे त्यांच्यावर कुठला चार्ज असतो? द मायक्रो ऑर्गॅनिझम्स अँड द बॅक्टेरियाज आर हॅव्हिंग निगेटिव्ह चार्ज ऑन देअर बॉडी सर्फेस. दे आर हॅव्हिंग अ निगेटिव्ह चार्ज ऑन देअर सर्फेस. आणि पॉझिटिव्ह सिम्पल स्टेनिंग मेथडमध्ये वी आर मेकिंग अ यूज ऑफ अँड द पॉझिटिव्हली चार्ज अल्कलाईन स्टेन टू कलर द निगेटिव्हली चार्ज बॅक्टेरिया. सेकंड मेथड आहे निगेटिव्ह सिम्पल स्टेनिंग. हिअर इन दिस मेथड वी यूज अ निगेटिव्हली चार्ज ॲसिडिक स्टेन्स. ॲसिडिक स्टेन्स यांच्यावर कुठला चार्ज असतो? निगेटिव्ह चार्ज. हिअर इन दिस मेथड वी यूज निगेटिव्हली चार्ज ॲसिडिक स्टेन्स फॉर कलरिंग द बॅकग्राऊंड ऑफ द बॅक्टेरिया. वी आर नॉट कलरिंग द बॅक्टेरिया हिअर, बट वी आर कलरिंग द बॅकग्राऊंड ऑफ द बॅक्टेरिया. बॅक्टेरियाचं बॅकग्राऊंडला आपण कलर करत असतो आणि त्यामुळे याला काय म्हटलं गेलं आहे? इट इज कॉल्ड ॲज अँड द निगेटिव्ह स्टेनिंग मेथड. हाउएवर हिअर द निगेटिव्हली चार्ज स्टेन्स विल बी गेट रिपेल्ड बाय द निगेटिव्हली चार्ज बॅक्टेरिया
and thus the bacteria remain colorless and its background becomes get colored by the stain. And its background becomes get colored by the stain. Working principle. Working principle of this monochrome staining method or simple staining method. Okay. Basically, in simple staining method, we use alkaline stain. We use alkaline stain means they are positively charged. We use alkaline stain means they are positively charged. And the bacterial cell surface is having a negative charge. Thus, these negatively charged bacteria are easily get colored by the positively charged stain. This negatively charged bacteria are easily get colored by the positively charged stain. That is the basic stain. This basic stain compounds will either give up a hydroxy ion or gain a hydrogen ion, and thus either of this leaves a positive charge which is further get attracted by negatively charged bacterial cell, and ultimately the bacterial stain the bacterial cell acquires the color of a stain. Means what I want to explain in this particular principle, try to understand. Ya principle madhe kiwa ya practical madhe almost jevdei microorganisms ani jevdei bacteria ahe त्या बॅक्टेरियाच्या सर्फेसवर कुठला चार्ज असतो? निगेटिव्ह चार्ज. आणि आपण जो स्टेन वापरणार आहोत त्या स्टेनवर कुठला चार्ज आहे? पॉझिटिव्ह चार्ज. लक्षात घ्या, द बॅक्टेरिया विच यू आर युझिंग फॉर द मॉर्फॉलॉजिकल स्टडी, दॅट बॅक्टेरियाज दे आर हॅविंग अ निगेटिव्ह चार्ज ऑन देअर सर्फेस. आणि जे स्टेन आपण या प्रॅक्टिकलमध्ये वापरणार आहोत, दॅट स्टेन्स आर बेसिक इन नेचर, मीन्स दे आर हॅविंग अ पॉझिटिव्ह चार्ज. आता लक्षात घ्या, जे स्टेन आपण वापरतोय तो पॉझिटिव्ह चार्ज आहे, जे बॅक्टेरिया आपण वापरत आहेत ते निगेटिव्हली चार्ज आहे, आणि निगेटिव्ह पॉझिटिव्ह अट्रॅक्शन होतं आहे, आणि त्यामुळे बॅक्टेरिया इझिली ॲक्वायर्स द कलर ऑफ स्टेन. कारण बॅक्टेरियाकडे कुठला चार्ज आहे? निगेटिव्ह चार्ज. आणि जे स्टेन आपण वापरतो आहे त्या स्टेनकडे कुठला चार्ज आहे? पॉझिटिव्ह चार्ज. आता हे पॉझिटिव्ह निगेटिव्ह अट्रॅक्शन होतं आहे, आणि त्यामुळे निगेटिव्हली चार्ज बॅक्टेरिया इझिली ॲक्वायर्स द कलर ऑफ पॉझिटिव्हली चार्ज स्टेन. वन्स अगेन आय एम रिपीटिंग स्टुडंट, ट्राय टू अंडरस्टँड द प्रिन्सिपल. बॅक्टेरिया कलर का घेतात स्टेनचं? बॅक्टेरियाच्या सेल सर्फेसवर कुठला चार्ज आहे? निगेटिव्ह. आणि जे स्टेन आपण या प्रॅक्टिकलमध्ये वापरणार आहोत त्या स्टेनवर कुठला चार्ज आहे? पॉझिटिव्ह. आता हा निगेटिव्ह पॉझिटिव्ह अट्रॅक्शन होतो आहे, त्यामुळे निगेटिव्हली चार्ज जे बॅक्टेरिया आहेत ते पॉझिटिव्ह स्टेनचे कलर इझिली ॲक्वायर करून घेतात. सो होपिंग दॅट यू हॅव बीन अंडरस्टँड दिस पर्टिक्युलर प्रिन्सिपल. प्रोसिजर. हा प्रॅक्टिकल परफॉर्म करत असताना आपल्याला कुठल्या प्रकारे हा प्रॅक्टिकल परफॉर्म करायचा आहे त्याची प्रोसिजर मी तुम्हाला एक्सप्लेन करतो आहे. फर्स्ट पॉईंट इन द प्रोसिजर, फर्स्टली प्रिपेअर द स्मियर फ्रॉम द गिवन ब्रॉथ ऑफ द बॅक्टेरियल कल्चर. बॅक्टेरियाचं कल्चर घ्या, एक लूपफुल बॅक्टेरियल सस्पेन्शन घ्या आणि ग्लास स्लाइडच्या मधोमध त्याला ठेवा. ठेवल्यानंतर त्याला स्प्रेड करून घ्या. एक लूपफुल बॅक्टेरियाचं सस्पेन्शन घेतलं, ते एक लूपफुल बॅक्टेरियाचं सस्पेन्शन आपण ग्लास स्लाइडच्या सेंटरमध्ये ठेवला. सेंटरमध्ये ठेवल्यानंतर तो एक लूपफुल म्हणजे बॅक्टेरियल सस्पेन्शनचा एक ड्रॉप असेल, तो जो सिंगल ड्रॉप आहे बॅक्टेरियल सस्पेन्शनचा त्या ग्लास स्लाइडवर स्प्रेड करून घ्यायचा आहे. ग्लास स्लाइडवर स्प्रेड केल्यानंतर तिथे एक स्मियर तयार होईल. व्हॉट विल बी गेट जनरेटेड देअर? अ स्मियर विल बी गेट प्रिपेअर्ड. ओके, सेकंड पॉईंट, अलाउ द स्मियर टू ड्राय बाय मीन्स ऑफ अँड द एअर ड्राइंग. आता जो स्मियर आपण तयार केला आहे त्या स्मियरला ड्राय होऊ द्या बाय द प्रोसेस ऑफ एअर ड्राइंग. थर्ड पॉईंट, आफ्टर ड्राइंग हिट फिक्स दॅट स्मियर बाय पासिंग द स्लाइड 2 to 3 times ओवर द ओपन फ्लेम ऑफ द बनसेन बर्नर. लक्षात घ्या, एअर ड्राइंग झालं, स्मियर कम्प्लिटली ड्राय झाला. स्मियर ड्राय झाल्यानंतर दॅट स्मियर इज गेटिंग हिट फिक्स्ड. त्या स्मियरला आपण हिट फिक्स करतोय. हिट फिक्सेशन कसं केलं जातं आहे? सिम्पली ती जी ग्लास स्लाइड आहे ज्याच्यावर आपण स्मियर तयार केला आहे, दॅट ग्लास स्लाइड इज अलाउड टू मूव ओवर द फ्लेम ऑफ बर्नसेन बर्नर. बर्नर ऑन करा, त्याच्या फ्लेमवरनं ती स्लाइड 2 to 3 times त्या फ्लेमवरनं ओवर द फ्लेम. वी हॅव टू मूव दॅट पर्टिक्युलर स्लाइड ओवर द फ्लेम. फ्लेमच्या वरती जर तुम्ही त्याला मूव कराल 2 to 3 times तर त्याच्यावर जेवढे बॅक्टेरिया त्या स्मियरमध्ये जेवढे बॅक्टेरिया आले असतील, दॅट बॅक्टेरिया विल बी गेट फिक्स्ड ऑन दॅट वन पर्टिक्युलर पोझिशन. दिस इज कॉल्ड ॲज हिट फिक्सेशन ऑफ द स्मियर. चौथं पॉईंट, आता स्मियर ड्राय झाला, हिट फिक्स झाला, देन फ्लड दॅट स्मियर विथ द स्टेन अँड अलाव इट टू रिमेन कवर विथ द स्टेन फॉर द टाइम डेझिग्नेटेड बिलो. आता जो स्मियर तयार झाला आहे त्या स्मियरवर तुम्हाला स्टेन टाकायचा आहे.
स्टेन कुठलाही असू शकतो, तुम्हाला जो प्रॅक्टिकलमध्ये स्टेन देण्यात येईल तो स्टेन तुम्हाला वापरायचा आहे. जर मिथिलिन ब्लू असेल तर त्याला किती मिनटासाठी त्या स्मियरसोबत मिक्स व्हायला अलाव करायचं आहे. मिथिलिन ब्लू इज अलाउड टू मिक्स विथ द स्मियर फॉर द पिरियड ऑफ 1 मिनिट. क्रिस्टल व्हायलेट असेल देन फॉर द पिरियड ऑफ 30 सेकंड्स. कार्बॉल फिशचिन असेल देन फॉर द पिरियड ऑफ 20 सेकंड्स. लक्षात घ्या काय करतो आहे या प्रॅक्टिकलमध्ये. आपण एक लूपफुल बॅक्टेरियाचं सस्पेन्शन घेतला, ग्लास लाईटच्या सेंटरला ठेवलं, त्याला स्प्रेड आउट करून घेतला. स्प्रेडिंग करतोय म्हणजे त्याच्यावर आपण स्मियर तयार करतोय. स्मियर तयार झाल्यानंतर त्या स्मियरला एअर ड्राय होऊ द्या. द स्मियर विल बी गेट एअर ड्राईड. आफ्टर एअर ड्राईंग दॅट स्मियर विल बी गेट हिट फिक्स्ड. त्याचं हिट फिक्सेशन कसं करणार आहे आपण, बाय मूव्हिंग द स्लाइड ओवर द फ्लेम ऑफ बन्सिन बर्नर फॉर 2 to 3 times. आफ्टर हिट फिक्सेशन ऑफ द स्मियर दॅट स्मियर इज गेट फ्लडेड. विथ द स्टेन. त्या स्मियरवर स्टेन टाकून त्या स्मियरला आपण फ्लड करतोय. वी आर मेकिंग अ यूज ऑफ एनी काइंड ऑफ अँड द स्टेन. जर मिथिलिन ब्लू असेल तर 1 मिनिटासाठी राहू द्या, क्रिस्टल वॉलेट असेल तर 30 सेकंड, आणि कार्बॉन फिशचेन असेल तर 20 सेकंड. फिफ्थ पॉइंट, ड्रेन आउट द एक्स्ट्रा अमाऊंट ऑफ द स्टेन फ्रॉम द स्लाइड इन अ वॉश बेसिन. आता जेवढं स्टेन आपण टाकलं आहे तो खूप जास्त क्वांटिटीत आपण टाकत असतो कारण आपण फ्लडिंग करतो आहे. फ्लडिंग झाल्यानंतर जो एक्स्ट्रा स्टेन असेल त्या ग्लास स्लाइडवर, दॅट स्टेन इज अलाउड टू ड्रेन आउट इन अ वॉश बेसिन. वॉश बेसिनमध्ये त्याला ड्रेन आउट करून द्या. वॉश द स्लाइड अंडर द जंटल फ्लो ऑफ टॅप वॉटर. आता त्या स्लाइडला तुम्हाला वॉश करायचं आहे, बट वेन यू आर वॉशिंग दॅट स्लाइड यू हॅव टू वॉश दॅट स्लाइड अंडर द जंटल फ्लो ऑफ वॉटर. Means the flow of water should be kept very gentle. If you are washing the slide under the fast flowing water, खूप फास्टली फ्लो होतं आहे अशा पाण्यामध्ये जर का तुम्ही त्याला वॉशआउट करताय तर स्टेन तर वॉशआउट होणारच आहे, पण त्याच्यासोबत सोबत जे बॅक्टेरिया आपण हिट फिक्स केले होते ते बॅक्टेरियासुद्धा निघून जातील. तर बॅक्टेरिया निघायला नको म्हणून काय म्हटलं आहे की वॉश द स्लाइड अंडर द जंटल फ्लो ऑफ वॉटर. फायनली वन्स अगेन सब्जेक्ट द स्लाइड फॉर द प्रोसेस ऑफ एअर ड्राइंग इन द ओपन ॲटमॉस्फियर. परत एकदा ती स्लाइड जी आहे दॅट स्लाइड इज सब्जेक्टेड फॉर द प्रोसेस ऑफ एअर ड्राइंग इन द ओपन ॲटमॉस्फियर. ॲट लास्ट आफ्टर ड्राइंग कॅरी आउट द स्टडी ऑफ मॉर्फॉलॉजिकल फीचर ऑफ द स्टेन बॅक्टेरिया अंडर द कंपाउंड मायक्रोस्कोप. एअर ड्राइंग झाल्यानंतर आता जे मायक्रोस्कोप जे मायक्रो ऑर्गॅनिझम त्या ग्लास स्लाइडवर फिक्स झालेले असतील, हिट फिक्स झालेले असतील, दॅट बॅक्टेरियाज ॲट लास्ट after the drying, atmospheric drying, carry out the morphological study over the bacterias which are get hit fixed on the glass slide under the compound microscope. Okay student, now here you will see the schematic representation of the procedure. Procedure ji apan perform karto hai, there's a schematic representation mi ithe show kelela ya particular slide madhe. Sarvat adhi kay karaycha hai, clean and dry the glass slide with the detergent. Glass slide ghya, त्याचं क्लिनिंग करा, त्याचं ड्राइंग करा विथ द हेल्प ऑफ डिटर्जंट. सेकंड, प्रिपरेशन ऑफ द स्मियर. स्मियर तयार करा त्या ग्लास स्लाइडवर बाय मेकिंग अ यूज ऑफ 1 loopful ऑफ बॅक्टेरियल सस्पेन्शन. त्यानंतर हिट फिक्सेशन ऑफ द स्मियर. स्मियरला हिट फिक्स करा. फ्लड द स्मियर विथ द स्पेसिफिक स्टेनिंग सोल्युशन. हिट फिक्सेशन झाल्यानंतर त्याच्यावरती स्टेन टाका. फ्लड द स्मियर विथ द स्टेन. Then drain out the extra amount of the stain from the slide in the wash basin. Wash the slide under the gentle flow of tap water. Air dry the slide in the open environment. And finally, observe the stained slide of the specimen under the compound microscope. Observation, what will be the observation and what will be the result? Bacteria will appear blue in color or red in color depending upon the stain which we are using. जर का तुम्ही मिथिलिन ब्लू वापरला असेल तर बॅक्टेरिया ब्लू कलर एक्वायर करतील. जर का तुम्ही क्रिस्टल व्हायलेट वापरला असेल तर बॅक्टेरिया व्हायलेट कलरमध्ये तुम्हाला दिसतील. जर का तुम्ही कार्बॉल फिशचिन वापरला असेल तर बॅक्टेरिया तुम्हाला रेड कलरमध्ये दिसतील. बॅक्टेरिया विल अपियर इन ब्लू ऑर रेड इन कलर डिपेंडिंग अपॉन द स्टेन विच यू आर युझिंग विथ अ कॅरेक्टरिस्टिक्स मॉर्फॉलॉजी अँड दे मे बी अ कोकाय शेप, बॅसिला शेप, कोकोबॅसिला शेप, स्पिरिला शेप ऑर द कॉमा शेप. शेप ऑफ बॅक्टेरिया मी तुम्हाला शिकवले होते त्याप्रकारे बॅक्टेरिया कलर एक्वायर करतील. कलर एक्वायर केल्यानंतर आपल्याला त्यांचा शेपही समजेल ते कुठल्या शेपचे बॅक्टेरिया आहेत.
जर ते रॉड लाईक बॅक्टेरिया असतील तर त्यांना आपण म्हणू बॅसिला शेप बॅक्टेरिया, जर ते राऊंड शेप असतील तर त्यांना आपण म्हणू कोका शेप बॅक्टेरिया, जर ते कॉमा शेप असतील देन दे आर कॉमा शेप बॅक्टेरियाज. इन दिस वे वी आर एबल टू स्टडी द शेप अँड साईज ऑफ द बॅक्टेरियल सॅम्पल. सो होपिंग स्टुडंट दॅट यू हॅव बीन अंडरस्टँड दिस पर्टिक्युलर प्रॅक्टिकल. आय एम गोईंग टू अपलोड दिस पर्टिक्युलर व्हिडिओ, आय एम गोईंग टू अपलोड द प्रेझेंटेशन, अँड ऑल्सो आय एम गोईंग टू अपलोड अ वन सपोर्टिंग व्हिडिओ रिलेटेड टू दिस पर्टिक्युलर प्रॅक्टिकल. सो थँक्यू स्टुडंट, थँक्यू व्हेरी मच.